सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। आता मी आली आहे ऑस्करवाडी मिसळ इथे आणि खूप सुंदर असं इथे वातावरण आहे। खूप या मिसळीचं नाव ऐकलं होतं ऑस्करवाडी मिसळ। तुम्हालाही सगळ्यांना कुठे ना कुठेतरी तुम्ही हे नाव रस्त्याने जाताना किंवा ट्रॅव्हल करताना बघितलंच असेल आणि मी आता इथे आली आहे। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खूप छान वाटतंय कारण कलातीर्थ विद्यालयाचे संचालक म्हणजे श्री अमोल अशोक काळे म्हणजेच माझा मामा, तर त्याचा विद्यार्थी अक्षय कटके ह्याचं हे हॉटेल आहे म्हणजे ऑस्करवाडी मिसळ ही मामाच्या विद्यार्थ्याची आहे आणि अक्षयचा भाऊ आता आपल्यासोबत आहे। तर मी थोडंसं तुम्हाला असं विचारते की ऑस्करवाडी मिसळ आणि आता हा प्रवास कसा चालू आहे? ऑस्करवाडी मिसळ आपण 6 जुलै 2021 साली चालू केली आणि सगळ्यांना जास्त सांगायचं की आपण करता सगळ्यांना आपला प्रतिसाद भेटला। काहीतरी सगळ्या लोकांना नवीन द्यायचं होतं, लोकांनी आपल्याला पसंत केलं आणि आता आपण लोकांसमोर आहे। खूपच छान। मी आता म्हणले तसं की जास्त अभिमानाची आनंदाची ही गोष्ट आहे। कलातीर्थचे विद्यार्थी आणि प्लस मामा काही कॉलेजेसमध्ये लेक्चरर म्हणून जातो, अर्थात ड्रॉइंग हे मामा शिकवत असतो आणि मामाचे असे विद्यार्थी खूप मोठे काही ना काहीतरी काम करतायत त्यांच्या क्षेत्रामध्ये। कला आणि मी म्हणते तसं की पाककला ही सुद्धा सगळ्यात मोठी कला आहे, त्यामुळे मिसळ तर आपल्या सगळ्या पुणेकरांचा अतिशय जिव्हाळ्याचा विषय असं म्हणायला हरकत नाही आणि म्हणून ऑस्करवाडी मिसळ या हॉटेलला तुम्ही अवश्य भेट द्या। त्यांच्या बऱ्याच ब्रँचेस आहेत, मी सगळ्या लिंक्स किंवा सगळी माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे। आता आपण बघूयात की या संपूर्ण मिसळीची तयारी ते कशी करतात। आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल। व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा।